माणसाने माणसाशी माणसा समवागणे या भावनेने अन्यायरहित जिंदगी म्हणजेच अर्ज ही संस्था गेली 26 वर्ष कार्यरत आहे. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स या समाजसेवी संस्थेच्या काही कार्यकर्त्यांनी एकत्र येत 1997 साली मुंबईत या संस्थेची स्थापना केली. वेश्या व्यवसायात अडकलेल्या महिलांचे पुनर्वसन करण्यावर या संस्थेचा भर आहे. मानव तस्करी विरोधी वागणाऱ्या सरकारी आणि बिगर सरकारी संस्थेच्या मदतीनं आणि अरुनेंद्र कुमार पांडे यांच्या नेतृत्वाखाली या संस्थेचे कार्य सुरू आहे. अनेक पीडित आणि शोषितांना तिमिरातून तेजाकडे नेणाऱ्या या संस्थेला आमचा मानाचा मुजरा.